आपण पाहत आहात अमोल चॅनल, आवाज प्रत्येक हृदयाचा। पौलाचे करिंथकरास पहिले पत्र 7वा अध्याय। विवाह, ब्रह्मचर्य व सूटपत्र ह्याविषयी प्रश्न। तुम्ही मला ज्या बाबीविषयी लिहिले त्याविषयी पुरुषाने स्त्रीला शिवू नये, हे त्याला बरे। तरी जार कर्मे होत आहेत, म्हणून प्रत्येक पुरुषाला स्वतःची पत्नी असावी आणि प्रत्येक स्त्रीला स्वतःचा पती असावा। पतीने पत्नीला तिचा हक्क द्यावा आणि त्याप्रमाणे पत्नीनेही पतीला द्यावा। पत्नीला स्वतःच्या शरीरावर अधिकार नाही, तर तो अधिकार तिच्या पतीला आहे, आणि त्याप्रमाणे पतीलाही स्वतःच्या शरीरावर अधिकार नाही, तर तो त्याच्या पत्नीला आहे। एकमेकाशी वंचना करू नका, तरी उपास व प्रार्थनेसाठी प्रसंग मिळावा म्हणून पाहिजे असल्यास काही वेळ परस्पर संमतीने एकमेकापासून दूर राहा, मग पुन्हा एकत्र व्हा, अशा हेतूने की तुमच्या असंयमामुळे सैतानाने तुम्हाला परीक्षेत पाडू नये। तरी मी हे आज्ञा म्हणून सांगत नाही, तर सवलत म्हणून सांगतो। पण मी जसा आहे तसे सर्व माणसाने असावे अशी माझी इच्छा आहे। तरी प्रत्येकाला ज्याचे त्याचे कृपादान देवापासून मिळाले आहे, एकाला एका प्रकारचे व दुसऱ्याला दुसऱ्या प्रकारचे। जे अविवाहित व ज्या विधवा आहेत त्यांना मी म्हणतो की तुम्ही माझ्यासारखे राहिलात तर ते तुमच्यासाठी बरे। तथापि जर त्यांना संयम करता येत नसेल तर त्यांनी लग्न करावे, कारण वासनेने जळण्यापेक्षा लग्न करणे बरे। परंतु ज्यांनी लग्न केले आहे त्यांना मी आज्ञा करीतो, मी नव्हे तर प्रभू करतो, की पत्नीने पतीपासून वेगळे होऊ नये। परंतु ती वेगळी झालीच तर तिने लग्न केल्यापासून राहावे, किंवा पतीबरोबर समेट करावा आणि पतीनेही पत्नीला सोडू नये। इतरांना प्रभूने नव्हे तर मी म्हणतो की जर कोणा एका बंधूची पत्नी ख्रिस्तीतर असली आणि ती त्याच्याजवळ नांदायला राजी असली तर त्याने तिला सोडू नये। आणि ज्या स्त्रीचा पती ख्रिस्तीतर असून तिच्याजवळ राहायला राजी असेल तर त्याला तिने सोडू नये, कारण पत्नीच्याद्वारे ख्रिस्तीतर पती पवित्र झाला आहे आणि ख्रिस्तीत पतीच्याद्वारे ख्रिस्तीतर पत्नी पवित्र झाली आहे। असे नसते तर तुमची मुले बाळे अशुद्ध असती, परंतु आता ती पवित्र आहेत। तथापि जर ख्रिस्तीतर व्यक्ती वेगळी होऊ पाहते तर ती वेगळी होऊ, अशा प्रसंगी भाऊ किंवा बहीण बांधलेली नाही। देवाने आपल्याला शांतीत राहण्याकरता पाचारण केले आहे, कारण हे पत्नी तू आपल्या पतीला तारशील किंवा नाही हे तुला ठाऊक, हे पती तू आपल्या पत्नीला तारशील किंवा नाही हे तुलाही काय ठाऊक। तर जसे प्रत्येकाला प्रभूने वाटून दिले आहे, जसे प्रत्येकाला देवाने पाचारण केले आहे, तसे त्याने चालावे, आणि ह्याप्रमाणे मी सर्व मंडळांना नियम लावून देतो। सुंता झालेल्या कोणा मनुष्याला पाचारण झाले काय, तर त्याने सुंता न झालेला असे होऊ नये। कोणा सुंता न झालेल्या मनुष्याला पाचारण झाले काय, तर त्याने सुंता करून घेऊ नये। सुंता होणे काही नाही व सुंता न होणे ही काही नाही, तर देवाच्या आज्ञा पाळणे हेच सर्व काही आहे। ज्याला जशा स्थितीत पाचारण झाले असेल त्याने त्याच स्थितीत राहावे। तू गुलाम असता तुला पाचारण झाले काय, त्याची चिंता करू नकोस, पण तुला मोकळे होता येत असेल तर खुशाल मोकळा हो, कारण गुलाम असून ज्याला प्रभूमध्ये पाचारण झाले तो गुलामगिरीतून मोकळा केलेला प्रभूचा मनुष्य आहे। तसेच मोकळे असताना ज्याला पाचारण झाले तो ख्रिस्ताचा दास आहे। तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात, माणसांची गुलाम होऊ नका। बंधुजनो, ज्या स्थितीत कोणाला पाचारण झाले असेल त्या स्थितीतच तो देवाजवळ राहो। कुमारिकाविषयी मला प्रभूची आज्ञा नाही, तथापि ज्या माझ्यावर विश्वास होण्याची दया प्रभूकडून झाली आहे तो मी आपले मत सांगतो। ते असे की प्रस्तुतच्या अडचणीमुळे जो ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत त्याने राहावे हे माणसाला बरे। तू पत्नीला बांधलेला आहेस काय,
असलास तर मुक्त होण्यास पाहू नको. पत्नीपासून मुक्त आहेस काय? असलास तर पत्नी करण्यास पाहू नकोस. तथापि तू लग्न केलेस म्हणून पाप केलेस असे होत नाही. तसेच कुमारिकेने लग्न केले म्हणून तिने पाप केले असे होत नाही. तरी पण अशांना संसारात हाल अपेष्टा भोगाव्या लागतील आणि अशा हाल अपेष्टा तुम्हाला भोगाव्या लागू नयेत अशी माझी इच्छा आहे. बंधुजन हो, मी हेच म्हणतो की काळाचा संक्षेप करण्यात आला आहे ह्यासाठी की ज्याला ज्याला पत्नी आहे त्याने त्याने ह्यापुढे ती नसल्यासारखे असावे. जे रडतात त्यांनी रडत नसल्यासारखे, जे आनंद करतात त्यांनी आनंद करत नसल्यासारखे, जे विकत घेतात त्यांनी आपल्याजवळ काही नसल्यासारखे, आणि जे ह्या जगाचा उपयोग करतात त्यांनी त्याचा उपयोग पूर्णपणे करत नसल्यासारखे असावे. कारण ह्या जगाचे बाह्य स्वरूप लयास जात आहे. तुम्ही निश्चित असावे अशी माझी इच्छा आहे. अविवाहित पुरुष प्रभूला कसे संतोष व्हावे अशी प्रभूच्या गोष्टीविषयी चिंता करतो, परंतु विवाहित पुरुष आपल्या पत्नीला कसे संतोष व्हावे अशी जगाच्या गोष्टीविषयी चिंता करतो, येणेकरून त्यांचे मन द्विधा झालेले असते. जी अविवाहित किंवा कुमारी आहे ती आपण शरीराने व आत्म्याने पवित्र व्हावे अशी प्रभूच्या गोष्टीविषयी चिंता करते, परंतु जी विवाहित आहे ती आपण आपल्या पतीला कसे संतोष व्हावे अशी जगाच्या गोष्टीविषयी चिंता करते. हे मी तुमच्याच हितासाठी सांगतो. तुम्हाला फासात गुंतवावे म्हणून नव्हे, तर तुमच्या हातून उत्तम आचरण व प्रभूची सेवा एकाग्रतेने व्हावी म्हणून सांगतो. परंतु जर कोणाला असे वाटते की आपण आपल्या कुमारिकेच्या अपमानास कारण होत आहोत, ती उपवर झाली आहे आणि तसे अगत्याचे आहे, तर जशी इच्छा असेल तसे त्याने करावे. तो पाप करत नाही, त्यांनी लग्न करावे. तथापि जो अंतकरणाने स्थिर आहे, ज्याला अगत्य नाही, ज्याचा आपल्या इच्छेवर ताबा आहे आणि आपल्या कुमारिकेला तसेच ठेवावे असे ज्याने आपल्या अंतकरणात ठरवले आहे, तो बरे करतो. जो आपल्या कुमारिकेचे लग्न करून देतो तो बरे करतो, पण जो लग्न करून देत नाही तो अधिक बरे करीतो. पती जिवंत आहे तोपर्यंत पत्नी बांधलेली आहे. पती मेल्यावर तिची इच्छा असेल त्याच्याबरोबर, पण केवळ प्रभूमध्ये लग्न करायला ती मोकळी आहे. पण जर ती तशीच राहिली तर माझ्या समजुतीप्रमाणे ती अधिक सुखी होईल आणि मलाही देवाचा आत्मा आहे असे वाटते.